हॅलो एव्हरीवन अँड वेलकम बॅक टू एक्झाम मराठी अकॅडमी. तर आजच्या व्हिडिओत आपण जे क्वेश्चन्स पाहणार आहोत ते तुमच्या सर्व अपकमिंग केमिस्ट एक्झामिनेशनसाठी मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत. तुमच्या अपकमिंग महाजेनको केमिस्ट देन एनटीपीसी केमिस्ट एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. आणि जर तुम्ही या एक्झाम्सची प्रिपरेशन करत असाल तर आता फार्मा बुलेट या ॲपवर मॉक टेस्ट कोर्स अँड PDF बुक्स अवेलेबल आहेत. मोस्ट बेनिफिशियल स्टडी मटेरियल असणार आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी. सर्व डिटेल्स तुम्हाला कोर्स फीचर्समध्ये दिलेले आहेत आणि ॲपमध्ये कोर्स डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्ही संपूर्ण डिटेल्स पाहू शकता. ॲप लिंक इज गिवन इन द डिस्क्रिप्शन बॉक्स. ठीक आहे, तर क्वेश्चन स्टार्ट करूया. विच ऑफ द फॉलोइंग सबस्टॅन्सेस इज मोस्ट कॉमनली यूज टू प्रिव्हेंट बायोलॉजिकल फाउलिंग इन कूलिंग टॉवर्स? कॅल्शियम क्लोराईड, सोडियम हायपोक्लोराईड, पॉलिफॉस्फेट, नायट्रिक ॲसिड. कोणत्या सबस्टन्सचा यूज करतात मोस्ट कॉमनली टू प्रिव्हेंट बायोलॉजिकल फाउलिंग इन कूलिंग टॉवर्स? प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. काय करेक्ट आन्सर? तर सोडियम हायपोक्लोराईडचा यूज करतात ना. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. सोडियम हायपोक्लोराईड इज मोस्ट कॉमनली यूज टू प्रिव्हेंट बायोलॉजिकल फाउलिंग इन कूलिंग टॉवर्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. The formation of which of the following compounds in a cooling system is most closely associated with high alkalinity and hardness? Calcium carbonate, calcium sulfate, magnesium phosphate or silica? Most commonly associated with high alkalinity and hardness. कोणत्या कंपाऊंडचं फॉर्मेशन असोसिएटेड असते विथ हाय अल्कॅलिनिटी अँड हार्डनेस? तर कॅल्शियम कार्बोनेट येईल ना. ऑप्शन ए येईल तुमचं करेक्ट आन्सर. Formation of calcium carbonate in a cooling system is most closely associated with high alkalinity and hardness. ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which cleaning method is safest and most efficient for online condenser cleaning without shutdown? Chemical acid cleaning, high pressure jet, sponge ball system, manual rod cleaning. Safest and most efficient for online condenser cleaning without shutdown. काय येईल? तर स्पॉन्ज बॉल सिस्टम असते ना. सेफेस्ट अँड मोस्ट इफिशियंट फॉर ऑनलाईन कंडेन्सर क्लिनिंग विदाउट शटडाऊन. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द मेन हीट ट्रान्सफर मेकॅनिझम इन ए कूलिंग टॉवर? कोणतं असते मेन हीट ट्रान्सफर मेकॅनिझम इन कूलिंग टॉवर? कंडक्शन, रेडिएशन, कन्व्हेक्शन अँड इव्हॅपोरेशन, कंडेन्सेशन. मेन हीट ट्रान्सफर मेकॅनिझम इन ए कूलिंग टॉवर कोणतं येईल? तर कन्व्हेक्शन अँड इव्हॅपोरेशन असते ना. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. कन्व्हेक्शन अँड इव्हॅपोरेशन इज द मेन हीट ट्रान्सफर मेकॅनिझम इन कूलिंग टॉवर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द प्रायमरी रिझन फॉर द फॉर्मेशन ऑफ स्केल इन कूलिंग वॉटर सिस्टम? हाय टेम्परेचर अँड हाय फ्लो रेट, लो टेम्परेचर अँड लो प्रेशर, हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिझॉल्व्ड सॉल्ट्स इस्पेशली कॅल्शियम अँड मॅग्नेशियम, लो टेम्परेचर अँड हाय pH. प्रायमरी रिझन फॉर द फॉर्मेशन ऑफ स्केल इन कूलिंग वॉटर सिस्टम. कशामुळे होते फॉर्मेशन ऑफ स्केल इन कूलिंग वॉटर सिस्टम? तर ड्यू टू हाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिझॉल्व्ड सॉल्ट स्पेशली कॅल्शियम अँड मॅग्नेशियम येईल ना. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द कॉमन मेथड टू मॉनिटर करोशन इन कूलिंग सिस्टम्स? फ्लेम टेस्ट, करोशन कूपन्स, स्पेक्ट्रोस्कोपी, अल्ट्रासोनिक टेस्टिंग. कॉमन मेथड टू मॉनिटर करोशन इन कूलिंग सिस्टम्स कोणती येईल? तर करोशन कूपन्स येईल ना. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. करोशन कूपन्स इज द कॉमन मेथड टू मॉनिटर करोशन इन कूलिंग सिस्टम्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In a cooling tower, if the water flow is reduced, the result would most likely be increased heat transfer, reduced temperature of the cooled water, reduced cooling tower efficiency, decreased pH of the water. If the water flow is reduced, the result would most likely be the reduced cooling tower efficiency येईल ना. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द रोल ऑफ मेकअप वॉटर इन ए कूलिंग टॉवर सिस्टम? रिड्यूस केमिकल यूसेज, रिप्लेस वॉटर लॉस ड्यू टू इव्हॅपोरेशन अँड ब्लो डाऊन, इन्क्रीज TDS, रिड्यूस कंडेन्सर प्रेशर. रोल ऑफ मेकअप वॉटर इन ए कूलिंग टॉवर सिस्टम. काय रोल असतो मेकअप वॉटरचा इन कूलिंग टॉवर सिस्टम? तर टू रिप्लेस वॉटर लॉस ड्यू टू इव्हॅपोरेशन अँड ब्लो डाऊन असतो ना रोल ऑफ मेकअप वॉटर इन कूलिंग टॉवर सिस्टम. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. रिप्लेस वॉटर लॉस ड्यू टू इव्हॅपोरेशन अँड ब्लो डाऊन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. इफ रिजनर इंडेक्स इज इक्वल टू 8.5, व्हॉट डज इट इंडिकेट्स? वॉटर इज हायली करोसिव्ह, वॉटर इज हायली स्केलिंग, वॉटर इज स्टेबल, वॉटर इज अल्कलाइन बट नॉन स्केलिंग.
काय इंडिकेट होते? जर रिजनर इंडेक्स इज इक्वल टू 8.5 तर वॉटर हायली करोसिव्ह असते ना, ऑप्शन येईल तुमचं करेक्ट आन्सर. इफ रिजनर इंडेक्स इज इक्वल टू 8.5 वॉटर इज हायली करोसिव्ह. आणखी काय विचारण्यात येते रिजनर इंडेक्सवर? तर विच इंडेक्स हेल्प्स टू प्रेडिक्ट कॅल्शियम कार्बोनेट स्केलिंग. प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. विच इंडेक्स हेल्प्स टू प्रेडिक्ट कॅल्शियम कार्बोनेट स्केलिंग. तर रिजनर स्टॅबिलिटी इंडेक्स असतो ना, इट हेल्प्स टू प्रेडिक्ट कॅल्शियम कार्बोनेट स्केलिंग. त्यानंतर यावर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. व्हॉट डज RI स्टँड्स फॉर इन कूलिंग वॉटर ॲनालिसिस. RI काय असते कूलिंग वॉटर ॲनालिसिसमध्ये? तर रिजनर इंडेक्स. हे जे पण काही एक्स्ट्रा पॉईंट्स मी ते सांगतो हे सर्व प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेले क्वेश्चन्स असतात. सो हे सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहेत तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. त्यानंतर यावर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. व्हॉट डज ए हाय रिजनर इंडेक्स इंडिकेट्स. इफ रिजनर इंडेक्स इज ग्रेटर दॅन 7 इट इंडिकेट्स तर टेंडन्सी फॉर करोशन. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक क्वेश्चन पाहिला होता ना. इफ ए लँगेलियर इंडेक्स इज नेगेटिव्ह अँड रिजनर इंडेक्स इज ग्रेटर दॅन 7 दी वॉटर इज कन्सिडर्ड तर करोसिव्ह असते ना वॉटर. अँड रिजनर इंडेक्स व्हॅल्यू लेस दॅन 6 इंडिकेट्स तर स्केलिंग वॉटर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट डज दी रिजनर इंडेक्स मेजर. द पोटेन्शियल फॉर वॉटर टू स्केल और फॉर्म करोशन, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिझॉल्व्ड सॉलिड्स इन वॉटर, the amount of suspended solids in water, the microbial contamination in cooling water. काय मेजर करते रिजनर इंडेक्स? व्हॉट डज दी रिजनर इंडेक्स मेजर? तर पोटेन्शियल फॉर वॉटर टू स्केल और फॉर्म करोशन येईल ना, ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. रिजनर इंडेक्स मेजर द पोटेन्शियल फॉर वॉटर टू स्केल और फॉर्म करोशन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द लॉंग टर्म रिस्क फॉर नॉन ट्रीटिंग मायक्रोबियल फाउलिंग इन कूलिंग सिस्टम्स. Color change in water, biofilm growth is reduced transfer plus MIC, silica scale, increased blowdown. काय असते लॉंग टर्म रिस्क ऑफ नॉट ट्रीटिंग मायक्रोबियल फाउलिंग इन कूलिंग सिस्टम्स. तर बायोफिल्म ग्रोथ ही ट्रान्सफर इफिशियन्सीला रिड्यूस करते अँड MICला प्रमोट करते. व्हॉट इज MIC? तर मायक्रोबियली इन्फ्लुएन्स्ड करोशन. बायोफिल्म्स कॅन रिड्यूस हीट ट्रान्सफर इफिशियन्सी अँड प्रमोट मायक्रोबियली इन्फ्लुएन्स्ड करोशन. So option B will be your correct answer. This is the long term risk of not treating microbial fouling in cooling systems. Next question पाहूया. Which of the following parameters directly influences the approach temperature of a cooling tower? Makeup water temperature, wet bulb temperature of the surrounding air, water flow rate through the tower, pH of the cooling water. Parameter which directly influences the approach temperature of a cooling tower. तर वेट बल्ब टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग एअर येईल ना, ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. वेट बल्ब टेम्परेचर ऑफ द सराउंडिंग एअर डिरेक्टली इन्फ्लुएन्सेस द अप्रोच टेम्परेचर ऑफ ए कूलिंग टॉवर. यावर आणखी काय विचारण्यात येते? तर इफ द अप्रोच ऑफ ए कूलिंग वॉटर इज टू हाय व्हॉट कुड बी द पॉसिबल रिझन. काय असू शकते पॉसिबल रिझन इफ द अप्रोच ऑफ ए कूलिंग वॉटर इज टू हाय. तर हाय वेट बल्ब टेम्परेचर असते ना. पॉसिबल रिझन इफ द अप्रोच ऑफ ए कूलिंग वॉटर इज टू हाय. Then a low approach in a cooling towers indicates. काय इंडिकेट करते लो अप्रोच इन कूलिंग टॉवर? तर बेटर कूलिंग इफिशियन्सी असते ना. लो अप्रोच इन कूलिंग टॉवर्स इंडिकेट बेटर कूलिंग इफिशियन्सी अँड हाय अप्रोच व्हॅल्यू इंडिकेट्स पुअर हीट ट्रान्सफर. त्यानंतर यावर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. व्हॉट डज अन इन्क्रीजिंग अप्रोच इन ए कूलिंग टॉवर इंडिकेट्स. काय इंडिकेट होते बाय इन्क्रीजिंग अप्रोच इन ए कूलिंग टॉवर? तर टॉवर इफिशियन्सी इज डिक्रीजिंग. An increasing approach in a cooling tower indicates tower efficiency is decreasing. Previous year question आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which water parameter most directly affects conductivity? TSS, DO, TDS, pH. Most directly affects conductivity. काय येईल? कोणता वॉटर पॅरामीटर मोस्ट डिरेक्टली अफेक्ट करतो कंडक्टिव्हिटी? TSS येईल का टोटल सस्पेंडेड सॉलिड्स? तर नाही येणार. DO येईल का डिझॉल्व्ड ऑक्सिजन? तर नाही येणार. TDS टोटल डिझॉल्व्ड सॉलिड्स? तर येईल. TDS मोस्ट डिरेक्टली अफेक्ट्स कंडक्टिव्हिटी. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नॉर्मल TDS किती असतो ड्रिंकिंग वॉटरचा? तर बिटवीन 50 to 150 पार्ट्स पर मिलियन असतो ना. 50 to 150 ppm पार्ट्स पर मिलियन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following chemicals is commonly used as a biocide in cooling towers? Sodium chloride, hydrogen peroxide, chlorine, sodium bicarbonate.
कॉमनली यूज्ड ॲज ए बायोसाइड इन कूलिंग टॉवर्स. कोणत्या केमिकलचा यूज करतात ॲज ए बायोसाइड इन कूलिंग टॉवर्स? तर क्लोरीन येईल ना बायोसाइड. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. क्लोरीन इज कॉमनली यूज्ड ॲज ए बायोसाइड इन कूलिंग टॉवर्स. अँड व्हॉट इज द पर्पज ऑफ ॲडिंग बायोसाइड्स टू कूलिंग वॉटर? प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे हा सुद्धा. काय असतो पर्पज ऑफ ॲडिंग बायोसाइड्स इन कूलिंग वॉटर? तर टू कंट्रोल मायक्रोबियल ग्रोथ. मायक्रोबियल ग्रोथला कंट्रोल करण्यासाठी यूज करतात बायोसाइड्सचा. त्यानंतर वाय आर नॉन ऑक्सिडायझिंग बायोसाइड्स प्रेफर्ड इन सम सिस्टम्स? का प्रेफर्ड करतात नॉन ऑक्सिडायझिंग बायोसाइड्स? तर हे लेस करोसिव्ह असतात टू मेटल सरफेसेस. दॅट्स वाय नॉन ऑक्सिडायझिंग बायोसाइड्स प्रेफर्ड इन सम सिस्टम्स. त्यानंतर यावर आणखी काय विचारण्यात येते बायोसाइड्सवर? तर विच मेथड इज बेस्ट फॉर रिमुव्हिंग बायोफिल्म्स फ्रॉम हीट एक्सचेंजर सरफेसेस? कोणत्या मेथडचा यूज करतात फॉर रिमुव्हिंग बायोफिल्म्स फ्रॉम हीट एक्सचेंजर सरफेसेस? तर बायोसाइड शॉक ट्रीटमेंटचा यूज करतात. दिस इज द बेस्ट मेथड फॉर रिमुव्हिंग बायोफिल्म्स फ्रॉम हीट एक्सचेंजर सरफेसेस. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. मायक्रोबियल ग्रोथ इन कूलिंग टॉवर्स इज मोस्ट फेवर्ड इन कोल्ड लो अल्कॅलिनिटी वॉटर, हाय सिलिका सॉफ्ट वॉटर, warm nutrient rich water with low pH and zero DO. Microbial growth in cooling towers is most favored in काय येईल? तर warm and nutrient rich water येईल ना. ऑप्शन सी. Microbial growth in cooling towers is most favored in warm and nutrient rich water. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which cleaning method uses acidic chemicals to remove deposits in condensers? Sponge ball cleaning, high pressure water, केमिकल डिस्केलिंग, अल्ट्रासॉनिक क्लिनिंग. कोणत्या मेथडमध्ये ॲसिडिक केमिकल्सचा यूज करतात टू रिमूव्ह डिपॉझिट्स इन कंडेन्सर्स? तर केमिकल डिस्केलिंगमध्ये यूज करतात ना ॲसिडिक केमिकल्सचा टू रिमूव्ह डिपॉझिट्स इन कंडेन्सर्स. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच ऑफ द फॉलोइंग डिरेक्टली इन्क्रीजेस द कूलिंग वॉटर टॉवर्स रेंज? रिड्युसिंग टॉवर हाईट, इन्क्रीजिंग वॉटर फ्लो रेट, इन्क्रीजिंग हीट लोड और रिटर्न टेम्परेचर, reducing wet bulb temperature. Directly increases the cooling water towers range. यापैकी कोण इन्क्रीज करते कूलिंग वॉटर टॉवर्स रेंज? तर इन्क्रीजिंग हीट लोड और रिटर्न टेम्परेचर येईल ना. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. इन्क्रीजिंग हीट लोड और रिटर्न टेम्परेचर डिरेक्टली इन्क्रीजेस द कूलिंग वॉटर टॉवर्स रेंज. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the main disadvantage of increasing the concentration of cycles in a cooling water system? Higher rate of microbial growth, increased risk of scale formation, increased water consumption, decreased efficiency of heat transfer. Main disadvantage of increasing the COC in cooling water system. COC वर खूप क्वेश्चन विचारण्यात येतात, खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी. काय असते COC? तर सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन. COC is the ratio of dissolved solids in circulating water to make up water. हा क्वेश्चन सुद्धा खूप वेळा एक्झामला रिपीट झाला आहे. द टर्म COC सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन रेफर्स टू द रेशियो ऑफ डिझॉल्व्ड सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेकअप वॉटर. देन हायर COC व्हॅल्यू मीन्स तर हायर वॉटर यूज अँड बेटर इफिशियन्सी इंडिकेट करते ना हायर COC व्हॅल्यू. त्यानंतर एकदा क्वेश्चन विचारण्यात आला होता, व्हॉट इज द आयडियल रेंज ऑफ COC फॉर ओपन रिसर्क्युलेटिंग कूलिंग सिस्टम्स? कोणती असते आयडियल रेंज ऑफ COC फॉर ओपन रिसर्क्युलेटिंग कूलिंग सिस्टम्स? तर 3 to 7 असते. देन व्हॉट हॅपन्स टू द कंडक्टिव्हिटी ऑफ कूलिंग वॉटर ॲज COC इन्क्रीजेस? तर COC इन्क्रीज झालं तर व्हॉट हॅपन्स टू कंडक्टिव्हिटी ऑफ कूलिंग वॉटर? तर इट ऑल्सो इन्क्रीजेस. कंडक्टिव्हिटी इन्क्रीजेस ॲज COC इन्क्रीजेस. हे सर्व आत्तापर्यंत COC वर विचारण्यात आलेले क्वेश्चन्स आहेत. COC हेल्प्स टू ऑप्टिमाइज वॉटर युसेज. ठीक आहे, तर इथे काय विचारलं? मेन डिसएडवांटेज ऑफ इन्क्रीजिंग COC इन कूलिंग वॉटर सिस्टम. तर हायर रेट ऑफ मायक्रोबियल ग्रोथ नाही. इन्क्रीज रिस्क ऑफ स्केल फॉर्मेशन, तर हेच येईल. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. दिस इज द मेन डिसएडवांटेज ऑफ COC इन कूलिंग वॉटर सिस्टम. इन्क्रीज रिस्क ऑफ स्केल फॉर्मेशन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ड्युरिंग समर द इफिशियन्सी ऑफ ए कूलिंग टॉवर ड्रॉप्स. द मोस्ट प्रोबेबल रीजन इज हायर TDS in makeup water, increase in wet bulb temperature, increase in wind speed, increase in approach. काय येईल यापैकी मोस्ट प्रोबेबल रिझन? कूलिंग टॉवरची इफिशियन्सी ड्रॉप होते ड्युरिंग समर. काय असते रिझन? तर इन्क्रीज वेट बल्ब टेम्परेचर असते ना याचं रिझन. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
हाऊ डज सिलिका इन कूलिंग वॉटर अफेक्ट सिस्टम परफॉर्मन्स? हेल्प्स हीट ट्रान्सफर, प्रिव्हेंट्स करोशन, फॉर्म्स हार्ड ग्लासी स्केल, इन्क्रीजेस अल्कॅलिनिटी. हाऊ डज सिलिका इन कूलिंग वॉटर अफेक्ट सिस्टम परफॉर्मन्स? कसं अफेक्ट करेल सिस्टम परफॉर्मन्सला सिलिका इन कूलिंग वॉटर? तर इट फॉर्म्स हार्ड अँड ग्लासी स्केल येईल ना, ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. इट फॉर्म्स हार्ड अँड ग्लासी स्केल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. वाय इज कंडक्टिव्हिटी मॉनिटर्ड इन कूलिंग वॉटर सिस्टम्स? इंडिकेट्स dissolved salts, measures oxygen content, determines pH, controls scaling. Why is conductivity monitored in cooling water systems? का मॉनिटर केली जाते कंडक्टिव्हिटी इन कूलिंग वॉटर सिस्टम्स? तर टू इंडिकेट्स डिझॉल्व्ड सॉल्ट्स, ऑप्शन येईल तुमचं करेक्ट आन्सर. डिझॉल्व्ड सॉल्ट्सला इंडिकेट करण्यासाठी मॉनिटर करतात ना कंडक्टिव्हिटी. ठीक आहे. तर हे सर्व क्वेश्चन तुमच्या महाजेनको आणि NTPC केमिस्ट एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. यात काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्ससुद्धा इन्क्लूड आहेत. ठीक आहे. तर या व्हिडिओत इतकंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच काही महत्त्वाचे क्वेश्चन्स घेऊन. टिल देन डू लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.